अनंत टीदे रिफ्रेश हमी। सध्या मुसळधार पाऊस अक्षरशः झोडपून काढतोय, त्यात अनेक ठिकाणी पाणी साचून नुकसानीला सामोरं जावं लागतंय। असाच नुकसान झालंय जानवली येथील बांदेकर टायर्स या गोडाऊनचं। पावसाचं पाणी थेट गोडाऊनमध्ये शिरत असून यात जवळपास लाखोंचं नुकसान झालंय। मात्र या गोडाऊनचे मालक लीलाधर बांदेकर यांनी समोरील हॉटेल आणि ग्रामपंचायतला जबाबदार धरलाय। माझं नाव लीलाधर मंगेश बांदेकर, जानवली बांदेकर टायर। माझ्या प्लॉटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलं। त्याला कारण आहे रिलॅक्स हॉटेल। त्याने मागच्या वर्षी प्रशासनाने तो पाईपलाईन संपूर्ण क्लिअर करून दिलेली होती, पण यंदा त्यांनी परत माती टाकून पूर्ण पाणी थांबवल्यामुळे आणि त्याला ग्रामपंचायतीने परमिशन दिली आणि त्यामुळे हे संपूर्ण पाणी माझ्या प्लॉटमध्ये घुसून, माझ्या दुकानात घुसून जवळजवळ कमीत कमी 2 टनचा चहा पावडरची संपूर्ण नासाडी झालेली आहे। त्यावर प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी। आज कित्येक वर्षाची 1996 पासून चालूच असलेले पाणी ह्याने मागच्या वर्षी की नाही अशाच प्रकारे बंद केलं होतं आणि ते बंद केलेलं पाणी प्रशासन सुद्धा, तहसीलदार आणि हे लोकांनी हा मार्ग मोकळा करून दिलेला होता। आता परत त्यात दुसऱ्या वर्षी त्यांनी परत माती टाकून तो प्रवाह बंद केला आणि त्याच्यामुळे आम्हाला जवळजवळ कमीत कमी 3-4 लाखाचं माझी चहा पावडर कंप्लीट भिजून गेली। काहीच करू शकलो नाही। रात्रीचं पाणी आलं आणि संपूर्ण माल भिजून गेला। आम्हाला सकाळी समजलं की पाणी आत घुसलं इथे आणि त्याला ग्रामपंचायत आणि हा रिलॅक्स हॉटेल जबाबदार आहे या नुकसानीला। ग्रामपंचायतीकडे याचं हे नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भात त्यांनी कारवाई करावी झालेल्या नुकसानाला। ही ग्रामपंचायतीची मोठी चूक आहे की त्याला मागच्या वर्षी साफ करून गेलेलं परत माती टाकायला द्यायला नाही पाहिजे। ऍक्च्युली माती टाकत असताना सरपंच लोकांनी सगळे बघत होते, काही कारवाई केली नाही त्यांनी। आणि त्यावेळी जर त्यांनी थांबवलं असतं तर आज हा प्रकार घडला नसता। आज मोठ्या प्रमाणात इथं अजूनही मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे, त्या पाणी जायला मार्गच नाही आहे। आमदार साहेबांना, राणे साहेबांना विनंती आहे की हे जे काही घडलंय हे कृत्य प्रत्यक्षात जर तुम्ही बघितलं किंवा तुम्ही प्रशासनाची जे कोणी माणसं असतात ह्या संदर्भात काम करणारे त्यांना सांगून जर आमचा मार्ग मोकळा करून गेला तर भरपूर उपकार होतील तुमच्यावर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।